रियाज किचन में तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण गाजरचा हलवा कसा करायचा ते बघणार आहोत. त्यासाठी काय काय साहित्य लागतं आपण बघूया. 1 किलो गाजर घेतली आहेत किसून, 1 वाटी मावा, 1 ग्लास दूध, मोठे 4 चमचे भरून तूप आहे, 1 चमचा वेलची पावडर घेतली आहे, ते 10 ते 12 केशरच्या कांड्या 2 चमचे दुधात भिजवून घेतले आहेत, इथे बदाम पिस्त्याचे काप घेतले आहेत आणि काजू घेतले आहेत, इथे 1/4 वाटी साखर घेतली आहे. चला तर मग आता गाजरचा हलवा कसा करायचा ते बघूया. इथे ना मी एक पॅन तापत ठेवलं आहे आणि इथे मी मोठे 3 चमचे भरून आपलं साजूक तूप घालून घेणार आहे. तूप चांगलं गरम झालं आहे. आता मी ह्याच्यात आपले काजू आहेत ना ते गोल्डन ब्राऊनपर्यंत फ्राय करून घेणार आहे. आपले काजू फ्राय झाले आहेत. आता मी हे काढून घेते एका भांड्यात. आता ह्याच तुपात मी आपला गाजराचा पीस आहे ना तो घालून घेणार आहे. तुपावर ना गाजर छान परतवून घ्यायचे आहेत 7 ते 8 मिनिट. तर आपली गाजर छान परतवून झाले. आता ह्याच्यात ना मी आपलं 1 ग्लास दूध आहे ना ते घालून घेणार आहे. आणि आता आपल्याला ह्या दुधातच आपली गाजर पूर्ण शिजवून घ्यायचे आहेत. ह्याच्यात मी आपलं जे केशर घातलेलं दूध आहे ना ते सुद्धा घालून घेणार आहे. आता आपण गाजरचा हलवा झाकून 8 ते 9 मिनटं चांगला शिजवून घ्यायचा आहे. 10 मिनटं झाली आहेत. आपण गाजरचा हलवा चेक करून घेऊया. इथे ना आपण जितकं दूध घातलेलं ना ते सगळं आळून गेलं आहे. आपलं गाजर चांगलं शिजलं आहे. आता ह्या स्टेजला ना आपण आपला मावा घालून घ्यायचा आहे. आपला मावा आहे ना असा हाताने असा कुस्करायचा आणि मग घालायचा. चांगला मावा ह्याच्यात मिक्स करून घेऊया. मावा घातल्यामुळे ना गाजरच्या हलव्याची टेस्ट पण वाढते आणि एक छान असं हलव्याला टेक्स्चर येतं. आता आपला मावा चांगला वितळला आहे. आता मी ह्याच्यात ना आपली साखर घालते, मिक्स करून घेते. मावा घातल्यामुळे आपला हलकासा असा ऑरेंज कलर थोडासा लाईट होऊन जातो. आता इथे ना आपल्याला हलवा थोडासा लिक्विड झालं साखर टाकल्यामुळे, तर जरा घट्ट होईपर्यंत 5 मिनटं जरा हा ढळून मोठ्या फ्लेमवरती आटवून घ्यायचं आहे. आता मी ह्याच्यात आपली वेलचीची जी पावडर आहे ना ती घालून घेतली आहे. मिक्स करून घेऊया. आता मी ह्याच्यात ना आपले बदाम आणि पिस्त्याचे जे चॉप केलेले आहेत ना ते घालून घेते. कारण मी हे फ्राय नव्हते केले म्हणून आता या हलव्याबरोबर जरा मी 2 मिनटं हे छान परतवून घेणार आहे. आता ह्याच्यात मी आपले फ्राय केलेले सुरुवातीला ते काजू घालून घेते. अशा प्रकारे आपला गाजरचा हलवा तयार झाला आहे. आता आपण तो सर्व करून घेऊया. अशा प्रकारे आपला गाजरचा हलवा तयार झाला आहे करून तुम्ही घरी नक्की करून बघा आणि कसा झाला आहे हे कमेंट सेशनमध्ये कळवा. आणि अजून ज्यांनी रियाज किचनला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी रियाज किचनला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. थँक्यू.